अर्णब गोस्वामी यांच्या समर्थनात भाजप आमदार राम कदम यांनी मंत्रालयाच्या गेट बाहेर धरणे आंदोलन केलं आहे. रिपब्लिक वाहिनीचे संपादक अर्णब गोस्वामी यांना अटक करण्यात आली. अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी अलिबाग पोलिसांनी ही कारवाई केली आहे. याच पार्श्वभूमीवर अर्णब गोस्वामी यांच्या समर्थनात भाजपा आमदार राम कदम यांनी मंत्रालयासमोर गेटवर धरणे आंदोलन केलं आहे. तसंच हाताला काळ्या फिती बांधून राज्य सरकारचा निषेधही नोंदवण्यात आला. महाराष्ट्र सरकारनं ज्या जुलमी पद्धतीनं आणीबाणी पुकारलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं पवित्र संविधान, त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण ज्या पद्धतीनं पत्रकारांवर केसेस घेतल्या जात आहेत, त्यांना तुरुंगात डांबलं जातं आहे, तर त्या दमनाच्या विरोधामध्ये हे लाक्षणिक उपोषण आहे, हे महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आहे. आणि लोकशाहीमध्ये जो चौथा स्तंभ आहे पत्रकारिता, तर त्यांचा आवाज अशा पद्धतीनं दाबता येणार नाही, त्याच्यासाठी हे लाक्षणिक उपोषण आहे. अर्णब गोस्वामीसारखे पत्रकार यांच्यासोबत केवळ महाराष्ट्र नाही, संपूर्ण देश त्यांच्यासोबत उभा आहे, हा संदेश देण्यासाठी हे उपोषण आहे. ज्या पोलिसांचा आम्ही आदर करतो, सन्मान करतो, पर ज्या पोलिसांनी कायदा हातात घेऊन अर्णब गोस्वामी यांना मारहाण केली, त्या पोलिसांना ताबडतोब सस्पेंड करावं, अर्णब गोस्वामी यांची ताबडतोब मुक्तता करावी, आणि त्यांचा लहान मुलगा आहे त्याच्यावर ज्या खोट्या केसेस महाराष्ट्र सरकारकडून घेतल्या गेल्या, त्या सगळ्या त्यांनी माघारी घ्याव्यात, आणि अर्णबसोबत संपूर्ण देशाची या सरकारनं माफी मागावी, कारण ह्यांच्या हातून अतिशय दुष्कृत्य घडलेलं आहे. हे धृतराष्ट्राचं सरकार आहे, आंधळं आणि बहिरं सरकार आहे, ही कौरवांची सेना आहे, आणि हे लक्षात ठेवावं की सत्य काही काळ निश्चितपणे, हिंदीमध्ये म्हण आहे की सत्य कुछ देर के लिए परेशान हो सकता है पर पराजित नहीं होता, तर शेवटी विजय हा सत्याचा होणार आहे, सत्यमेव जयते.